नमस्कार. शॉर्टकटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मी आत्ता आमच्या टीमबरोबर एका लोकेशनवर आलो आहे. मी डॉक्युमेंटरी शूट करतो आहे. अनेकदा असं होतं की डॉक्युमेंटरी शूट करताना किंवा छोटे छोटे शॉर्ट फिल्म शूट करताना खूप मोठमोठ्या इक्विपमेंट्स, गॅजेट्स आपण वापरू शकत नाही. बरेचदा असं होतं की आपल्याला बाहेर शूट करायचं असतं, आउटडोअरला शूट करायचं असतं, तिथे तुम्ही ट्रॅक लावू शकत नाही, क्रेन घेऊन जाऊ शकत नाही. याचे 2-3 कारणं असतात. अनेकदा युनिट छोटं असतं, गरज नसते, खूप इंटेरियरमध्ये आपण गेलो तर तिथे ट्रान्सपोर्ट शक्य नसतो, बरेचदा बजेटही नसतं. अशा वेळेला कॅमेऱ्याच्या स्टेडीकॅमसारखे अटॅचमेंट येतात, ज्या कॅमेऱ्याच्या बरोबर जाऊन तुम्ही शूट करू शकता. आत्ताच्या शूटसाठी एक गिम्बल नावाची कॅमेऱ्याची अटॅचमेंट आम्ही बरोबर बाळगलेली आहे आणि माझ्याबरोबर आमचे कॅमेरामन आहेत केदार फडके. तर आपण त्यांना विचारूयात की हे काय प्रकरण आहे आणि त्याचा काय फायदा होतो. केदार, कसं करतो आपण शूट? जेव्हा आपल्याला हँडहेल्ड शॉट घ्यायचे असतात, हँडहेल्ड शॉट घेताना आपण कॅमेरा घेऊन जेव्हा चालत जातो, कॅमेरा आपल्या हातात असल्यामुळे आपल्या पायाच्या आणि हाताच्या हालचालीमुळे थोडं त्याच्यामध्ये मुवमेंट येते, नॅचरल मुवमेंट येते हँडहेल्डची. पण त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला मिनिमम गोष्टीमध्ये जर स्टेडी शॉट जर हवा असेल की कॅमेरा शेक जर तुम्हाला मिनिमाइज करायचे असतील तर काही स्पेशल इक्विपमेंट येतात. जसं तुम्ही आता स्टेडीकॅमचं नाव घेतलंच. स्टेडीकॅम खूप महाग आहे, परवडत नाही आणि छोटे कॅमेरे स्टेडीकॅमवर जात नाहीत. तर बजेटच्या हिशोबाने जर तुम्हाला ते शॉट घ्यायचे असतील तर काही नवीन इक्विपमेंट आलेले आहेत. जसं मी आता नाव घेतलं गिम्बल छोटे इक्विपमेंट आहे. जसं तुम्ही बघताय हँडहेल्ड आहे, हलकं आहे, एवढं काही जड नाही आहे, तुम्हाला ऑपरेट करायला इझी आहे. याच्यामध्ये 2 मोड येतात. एक असतो लॉक मोड आणि एक असतो इझी मोड किंवा त्याला PF मोड म्हणतात. लॉक मोडमध्ये कॅमेरा सरळ जातो. तुम्ही कसाही गिम्बल फिरवलं तरी कॅमेरा सरळच राहतो. जर तुम्हाला आता जो कॅमेरा जो सरळ आहे कसंही फिरवलं तरी, कसंही मी फिरवलं तरी कॅमेरा तिथे सरळ तिथेच राहतो. अच्छा. दुसरी गोष्ट, धक्के बसले तरी कॅमेरा हलत नाही. तुम्ही किती काही हाला काही करा, कॅमेरा सरळच राहतो, चेंज होत नाही. जर तुम्हाला कोणाला फॉलो करायचं असेल वॉक करताना वगैरे, म्हणजे कॅरेक्टर पुढे चालले आणि कॅमेरा मागे मागे चालतो किंवा कॅरेक्टर कॅमेराकडे चालत येते, त्याच्यासाठी जर करायचं असेल तर तो चांगला एक ऑप्शन आहे लॉक मोड. दुसरा मोड असतो इझी मोड किंवा त्याला PF मोड म्हणतात. त्या मोडमध्ये कॅमेऱ्याचं मुवमेंट इझी असते. जसं तुम्ही हात वळवाल तसा तो कॅमेरा वळतो, पण कॅमेरा वळताना त्याच्यामध्ये झटका येत नाही. तो खूप इझिली स्मूथली असं जातो. पॅन करताना इझी पॅन होतो. आपल्या हाताच्या मुवमेंटला जो जर्क येतो तो त्याने नलिफाय होतो आणि तुमचे शॉट चांगले दिसतात. आणि धावत असतील काही कॅरेक्टर धावतानाचं वगैरे पण तेव्हा त्याच्यामुळे तुम्ही लॉक मोडमध्ये ठेवलात आणि जर तुम्ही पळालात तर ते शॉट चांगले येतात. तुम्हाला फक्त पहिल्या झटक्यातच तो शॉट मिळेल असं गॅरंटी नाही. तुम्हाला 2-3 शॉट घ्यायला लागतात, मग त्याच्यामुळे तुम्हाला एक शॉट चांगला मिळतो. पण मिनिमम बजेटमध्ये चांगले शॉट जर घ्यायचे असतील तर गिम्बलला चांगला पर्याय आहे. अच्छा. मग याचं काय दिवसाचं काही खूप भाडं असतं का? याचं भाडं जास्त एक साधारण 2-3 हजार रुपये येतं त्याच्यामध्ये. पण त्याचं सेटिंग करायला कोणीतरी एक माणूस शहाणा पण लागतो. त्याच्याबरोबर येतोच आणि सेटिंग करायला फार तर 10 मिनिटं लागतात. अच्छा. त्याच्या पलीकडे वेळ लागत नाही. पण सिनेमे वगैरे याच्यावर शूट होऊ शकतात? सिनेमा आता हा जो कॅमेरा आपण वापरतोय सोनी A7S II, याचं 4K रेझोल्युशन आहे. सिनेमा त्याच्यावर शूट होऊ शकतो. मी शूट करा म्हणत नाही, होऊ शकतो. चांगलं रेझोल्युशन आहे आणि हे इक्विपमेंट प्रोफेशनल आहे. ओके. म्हणजे त्याला तुम्ही स्टेडीकॅम सारखं म्हणू शकता. तो स्टेडीकॅम नाही आहे ऑब्विसली. अच्छा. पण स्टेडीकॅम सारखे त्याने त्याचा फायदा होतो. म्हणजे छोट्या युनिटला हे खूप फायद्याचं आहे. छोट्या युनिटला चांगलं आहे. जे लोक शिकतायत, मुलं पहिल्यांदाच जर कोणी फिल्म करत असतील आणि त्यांना काही ॲम्बिशियस शॉट घ्यायचे असतात पण ते शक्य नसतात कारण त्यांच्याकडे तेवढे पैसे नसतात, तर गिम्बलच्या साह्याने ते चांगले ॲम्बिशियस शॉट घेऊ शकतात. आणि असं काही आहे का की माझ्याकडे खूप पैसे आहेत तरी मी वापरू शकत नाही? म्हणजे गरीब लोकांनीच वापरायचं असं काही नाही ना? असं काही नाही. माझ्या मते चांगल्या बजेटचेही लोक गिम्बल वापरतात. कारण तुमचं गरज किती आहे. तुम्हाला कधी कधी काय असतं, स्टेडीकॅम आज जायला यायला जागाच नसते. आता आपण जो आता शॉट घेतोय हा स्टेडीकॅम आहे. आता याच्यावर कॅमेरा माउंट लावून मी शॉट घेऊ शकतो, पण ते कॅमेरा माउंट घ्या, लावा, त्याला लावायला काढायला 1 तास जातो. पण मला या शॉटची गरजच नाही, हा शॉट पटकन याने होऊ शकतो, तर मी गिम्बल वापरून हा शॉट करतो. अच्छा. म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत अनेक दिग्दर्शक, अनेक कॅमेरामन अशा पद्धतीचे अटॅचमेंट वापरतात. ओके. येस, थँक्यू केदार. आपण आता बघूयात की या गिम्बलने शॉट कसे येतात. आपण आता गिम्बल वापरून शूट करतोय. ते मी गाडीत बसलोय, माझ्या पुढे कॅमेरामन बसले आहेत, त्यांच्या हातात गिम्बल आहे आणि ते शॉट घेत आहेत याच्यामध्ये. अनेकदा असं होतं की शॉर्ट फिल्म मेकरला असं वाटतं की आपल्याला प्रेक्षकांना धक्के द्यायचे आहेत म्हणून तो कॅमेऱ्यालाही धक्के देतो. तर ही ट्रीटमेंट जरी बरी असली तरी कॅमेऱ्याला इतके धक्के यायला नकोत की प्रेक्षकांचे डोळे बिरबिरायला लागतील. आपल्याला प्रेक्षकांच्या डोळ्यांना त्रास द्यायचा नसून प्रेक्षकांच्या मेंदूला त्रास द्यायचा आहे.
आणि तो धक्का तुम्ही गिम्बलसारख्या काही अटॅचमेंट वापरून देऊ शकता. अशा अनेक अटॅचमेंट आहेत, गिम्बलच नव्हे, पण ते सगळे तुम्ही प्रयोग करा आणि कुठलं तुम्हाला सूट होतं आहे त्याप्रमाणे काम करा. हे जे गिम्बल आहे माझ्या हातातलं, हे मोटोराईज किंवा फुल्ली ऑटोमॅटिक आहे. याच्यामध्ये मी कसंही फिरवलं तरी कॅमेरा स्टेडी राहतो. याच्यात अजून एक व्हर्जन येतं की जे थोडंसं मॅन्युअली करावं लागतं हाताने तुम्हाला, आणि त्याची किंमत जरा कमी आहे. पण दोन्ही तुम्ही वापरून बघा, तुम्हाला कुठलं सूट होतं, कुठल्या पद्धतीचं. शेवटी सरावही महत्त्वाचा आहे. कॅमेरामन या गिम्बलबरोबर कम्फर्टेबल नसतातही. सो तुमच्या कॅमेरामनचा सल्ला घ्या आणि त्याप्रमाणे शॉट घ्या. दिग्दर्शकाने कॅमेरामनला विनाकारण आग्रह करू नये की हेच वापरावं. कॅमेरामनचंही कम्फर्ट फार महत्त्वाचं असतं. आता या गाडीमध्ये मी बसून जातोय. रस्ता वाईट असतो, गाडीमध्ये खूप शेक येतात. तुम्ही बघत असाल की किती पद्धतीने हा कॅमेरा हालतोय, कारण तो कॅमेरा हातात धरलेला आहे, हँडहेल्ड कॅमेरा. पण गिम्बलसारखी जर अटॅचमेंट आपण वापरली तर तुम्ही हेही बघू शकता की अतिशय कमीत कमी हालचाल होऊन अत्यंत स्मूथ आणि न हलणारी फ्रेम तुम्हाला गिम्बल वापरून शूट करता येते. प्रवासामध्ये जातानाच्या काही शॉट्स असतील, धावपळीचे जे शॉट्स असतील, एकमेकांच्या मागे धावत आहेत कॅरेक्टर असे शॉट असतील, अशा पद्धतीचे अनेक चांगले शॉट अशा हँडहेल्ड कॅमेरा करण्यापेक्षा या पद्धतीच्या जर अटॅचमेंट वापरल्या ज्याने शेक कंट्रोल होतात, धक्के कंट्रोल होतात कॅमेऱ्याचे, ते तुम्ही नक्की प्रयोग करून बघा आणि एक चांगली शॉर्ट फिल्म बनवा. पण आत्ता इतके धक्के मला बसत आहेत आणि या कॅमेऱ्यालाही बसत आहेत की हे बघवत नाही आहे, म्हणून तुम्ही गिम्बलचे शॉट बघा. चालू असलेल्या गाडीत अतिशय स्टेडी शॉट यामुळे येऊ शकतात. तर तुम्ही वापरून बघा. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या अटॅचमेंट, अशा पद्धतीचे वेगवेगळे कॅमेरा अतिशय सुंदर पद्धतीने हँडल करता येतील. अशा अटॅचमेंट तुम्ही जरूर वापरून बघा आणि एक अतिशय चांगली शॉर्ट फिल्म करून दाखवा आणि बघत राहा शॉर्टकट.